बेसनचा पोळा बनवण्यासाठी 1 वाटी बेसन पीठ घ्या। आता त्यात थोडासा सोडा घाला। बारीक चिरलेले कांदा आणि कोथिंबीर घाला। आता अद्रक लसूण कोथिंबीर पेस्ट, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ, थोडे जिरे, थोडा ओवा, थोडंसं लाल तिखट। आता थोडं थोडं पाणी घालून पेस्ट तयार करून घ्या। इतकं पातळ होईपर्यंत करून घ्या। तवा गरम झाल्यावरती त्यात थोडंसं तेल ओता। तेल चांगलं गरम झालं आहे, त्यात पोळीचं पीठ ओता आणि चांगले पसरवून घ्या पातळसर। आता एक साइडने झाली आहे, उलटून घ्यायची। आता थोडंसं कढईने तेल सोडायचं। बघा किती छान झाली आहे। आता पलटून घेऊ आणि दोन्ही साइडने चांगले भाजून घेऊ कुरकुरीत होईपर्यंत। तयार आहे आपली बेसन पिठाचा पोळा। आता दुसरं पण बॅटर टाकून दुसरी पण पोळी तयार करून घेऊ। चांगले पसरवून घ्यायचं। तयार आहेत आपले बेसन पिठाचे पोळे। खूप छान होतात, नक्की करून बघा।